तर आज पोर्ट्रेट बेसिकचा 5वा दिवस. यामध्ये आपण डोळा, नाक, कान, होठ यांचा अभ्यास करणार आहे. म्हणजेच यांच्यावाले ठेवण कशी असते, आकार कसा असतो, स्केच कसं करता येईल, त्याची शेडिंग कशी करता येईल हे आपण बघणार आहे. पण सध्या तर ह्या 5व्या भागामध्ये आपण फक्त डोळ्याची रचना कशी आहे याचा अभ्यास करणार आहे. पुढच्या भागात कान, नाक, होठ असं बघूया. ठीक आहे. तर पहिल्या भागामध्ये आपण शिकलो भौमितिक आकारापासून जो तयार केलेला मानवी मुखवटा, त्याला आपण आकार देऊन आपण नॅचरली आकार कसा करता येईल हे बघून घेतलं. आणि आता आपण डोळा, नाक, कान, होठ हे आतमध्ये कशी ठेवण असते हे आपण प्रत्यक्ष वैयक्तिक एक एक भाग शिकणार आहोत. तर पहिल्यांदा सपोज आपल्याला या ठिकाणी या पेपरवरती आपल्याला पोर्ट्रेट बनवायचं आहे. तर याचा एक मध्य रेषा काढायची. एक, हा 2 आणि हा 3, हे 3 भाग सारखे पाडलेले आहे. फक्त या मध्य रेषेचे मध्य घेऊन एवढंच अंतर इकडं, एवढंच इकडं. तर आपल्याला स्केच करायचं, डोळा स्केच करायचं. तर यामध्ये अशा पद्धतीने ही अर्धी वाटी द्यायची, ही पण इकडे. पण या ठिकाणी छोटासा कोन असा गोल करून घ्यायचा. आणि त्याच्यानंतरून हा जो गोल असतो तो अशा पद्धतीने असतो, म्हणजे या डोळ्याच्या वरती जाणारा असतो. ओके. आणि आपल्याला जो करायचं आहे, जे काम करायचं आहे, तो ह्या गोलवरती हा भाग आपल्याला इरेज करून काढून टाकायचं आहे. ओके. हा गोल साध्याच्या हे करून घ्यायचं. ओके. आता ही जी आहे ही चारकोल पेन्सिल आहे, मी मुद्दाम वापरतो या ठिकाणी. तुमच्याकडे अवेलेबल नसणार आहे, तुम्ही आपल्या साध्या पेन्सिलने पण करू शकता. याने जास्त डार्क होतं या पेन्सिलने. हा कॅमेरा आणि हा त्याचा पांढरा भाग, असा डोळ्याची रचना असते. हा पूर्ण काळपट भाग आणि हा पांढरा. तर हा डोळा अशा पद्धतीने असतो. पण हा त्वचेच्या आतमध्ये असतो, म्हणून हा त्वचेच्या आतमध्ये असतो म्हणून या ठिकाणी काय होतंय, या घडीची साईड दिसते. ओके. ह्या डोळ्याचा गोल तो फक्त या घडीच्या साह्यात जाणवतो, त्याच्यामुळे ती रेषा दिसते. इथे पण असं एवढ्या भागानंतर आपल्याला भोवीची साईड तयार होते, भोवीची बाजू तयार होती. ओके.
तर या ठिकाणी छोट्या छोट्या रेषा असं सुरकुत्या म्हणा किंवा काय असे असू शकते. इथं इकडे पण इथं आणि या ठिकाणी इथं एवढ्याच्यात खड्डा असतो आणि इकडं नाकाचं साईड तयार होत. आणि इथं भोवई असते वरतीच. ओके. अशा पद्धतीने हा झाला डोळा. तर या डोळ्यामध्ये पण हा जो मध्य सेंटर असतो ना डोळ्याच्या बोबडाचा, इथे जास्त डार्क असतो, जास्त डार्क, आणि इथे लाईटच्या प्रमाणानुसार कमी जास्तपणा असतो. तर आपण याला थोडं शेडिंग करून बघूया. शेडिंगसाठी ब्रश वापरतोय मी. साधा ब्रश आहे हा. अशा पद्धतीने याची शेडिंग पण होते. आणि या ठिकाणी आपण परत ते करून घेऊया जिथं डार्क ते साईड. ओके. असं हे पापणीची साईड. या ठिकाणी पापण्या जास्त जाड्या झाल्या, आपण त्या नाजूक करून घ्यायच्या. ओके. वरची लाईन आपल्याला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आणि जर तुम्हाला काही सुचवायचं असेल किंवा मग काय अडचण जर वाटलीच तर मला कमेंटमध्ये कळवा. मी तुमची माझ्या परीने पुरेपूर मदत करण्याचा प्रयत्न करीन, तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. तर सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं राहून गेलं, या ठिकाणी शेडिंग कशा पद्धतीने केलेली. डोळा म्हणल्यानंतर असा आकार इथं आलेला आहे. या ठिकाणी असा आकार आतमध्ये आहे असा गृहीत धरलेला आहे. म्हणून या ठिकाणी आपल्याला काय आहे त्याचीवाली याची जाणीव झालेली आहे. या रेषेने तशी जाणीव तयार झालेली. आतमध्ये एवढा गोल आहे असं गृहीत धरून आपण याला शेडिंग केलेली. कशी ते तर मग हा डोळा आतमध्ये वाटला पाहिजे पण त्याला 3D लुक आला पाहिजे.
तर ज्या ठिकाणी मध्यभागी असतो ना त्या ठिकाणी लाईट असतो आणि जो साईडने असतो आतमध्ये असा गोल गोल झाल्यानंतर साईडने या ठिकाणी डार्क असतो, इकडं डार्क असतो आणि या साईडने लाईट असतो. यो थ्री डीचा प्रकार म्हणजे लाईट मिडल जशी लाईट समोरून जर पडली तर अशा पद्धतीने दिसू शकतो. आलं लक्षात? त्याच्यासाठी आपण साधे याचा आपण अभ्यास करू शकतो. लाईट कुठून पडतंय त्याची सेडिंग जर आधी जर याचा जर अभ्यास जर केला तर हे आपल्याला जास्त सोपं जाईल. म्हणजे कसं इकडल्या साईडने जर लाईट जर असला तर ह्या भागात कसं जास्त लाईट वाटन, इकडे जास्त अंधार वाटन. म्हणजे याची सेटिंग आपण करून जर बघितली तर अशा पद्धतीने माहीत लाईट अशा पद्धतीने म्हणजे इकडं लाईट जर पडला तर इकडे अंधार असतो. अशीच पद्धत आहे, फक्त हा समोरची पद्धत आहे. इथं असा गोल तर त्याच्यावाल्या ज्या ठिकाणी वरचा समोरचा भाग आहे म्हणजे जो समोर दिसणारा भाग आहे त्याला लाईट दाखवलेला आहे आणि जो ठिकाणी आपल्याला बॅक गेलेला आहे त्या ठिकाणी आपण सीडिंग केलेली आहे म्हणजे आतमध्ये गेलेलं आहे. हे गृहीत धरून सीडिंग केलेली आहे. हे मी तुम्हाला सांगण्याचं कारण असं का नवीनच असल्यामुळं आपल्याला हे लवकर जमणार नाही. त्याच्यामुळं आहे ना सध्या सीडिंग करा आणि अशा पद्धतीत ट्राय करून बघा. त्याच्यानंतरून डोळा सीडिंग करायला घ्या म्हणजे आपल्या सोयीसाठी सोपं जाईल, व्यवस्थित होईल. ठीक आहे, हा भाग आपल्याला कळलेलाच असेल, लक्षात आलंच असेल. तर आपण परत पुढच्या भागामध्ये सीडिंग आणि आउटलाईन अशाच पद्धतीने आपल्याला नाकाची, कानाची आणि ओठाची करायची आहे. तुम्ही याचा सराव नक्की करा. आउटलाईनचा सराव करा पहिल्यांदा, त्याच्यानंतर सीडिंगचा ट्राय करून बघा आणि तोच ट्राय इकडं ते ट्राय झाल्यानंतर इकडं डोळा शेडिंग करायला सुरुवात करा. जमतंय का नाही ते मला सांगा कमेंटमध्ये. ठीक आहे, तर भेटूया लवकरच 6व्या भागामध्ये. धन्यवाद.